पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या काळाला त्यांच्या कारकिर्दीला 12 वर्ष पूर्ण झालेत। पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यापेक्षा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा कार्यकाळ वाढला आहे आणि आता संजय राऊत सल्ला देत आहेत की त्यांनी केदारनाथला जाऊन आत्मचिंतन करावं। पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि त्यांचे सहकारी केदारनाथांचा आदर करतात, तिथं जाऊन आत्मचिंतन देखील करतात। संजय राऊत, तुम्ही नेमकं कुठं जाऊन आत्मचिंतन करणार आहात? तुम्हाला केदारनाथ आवडणार नाही, तुम्ही औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन आत्मचिंतन करा की पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी 12 वर्षात अतिशय चांगलं काम केलंय आणि या कामाला तोड नाही। आता आम्हाला एकच पर्याय आहे, तो म्हणजे औरंगजेब फॅन क्लब चालवणं। त्यामुळं संजय राऊत आणि इंडिया आघाडीच्या लोकांनी केदारनाथला न जाता औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन आत्मचिंतन केलं पाहिजे, कारण त्यांना औरंगजेबाच्या कबरीचा उदो करणं, औरंगजेबाचा उदो करणं एवढंच जमते। आणि राहिला प्रश्न पत्रकार परिषद घेण्याचा, पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पत्रकार परिषद घेतली नाही म्हणून संजय राऊत बॉम्ब मारतायत। संजय राऊत रोज सकाळी उठून पत्रकार परिषद घेतात। संजय राऊतांनी नेमके काय दिवे लावलेत? रोज सकाळी 5 वर्षापासून संजय राऊत पत्रकार परिषद घेत आहेत।